नमस्कार. आज आपण ग्रह किंवा वास्तू मुहूर्ताविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. ढोबळ मानाने मी माहिती देत आहे. गुरुजीकडून व्यवस्थित मुहूर्त काढून तुम्ही वास्तुशांती करू शकता. तरीही थोडंसं आपल्याला त्याविषयी ज्ञान असावं या दृष्टीने मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सुरुवात करूया. वास्तू कार्यास शुभ मास कोणते कोणते आहेत ते पाहू. वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष, पौष, फाल्गुन हे महिने ग्रह आरंभास किंवा ग्रह प्रवेशास शुभ आहेत. ज्येष्ठ, कार्तिक व माघ हे तिन्ही महिने नारद मताने प्रशस्त आहेत. मुख्य ग्रह पौष महिन्यात बांधू नये. शुभ स्थिती कुठली असावी ते पाहू. तर द्वितीया, तृतीया, पंचमी, सप्तमी, दशमी, एकादशी, 13 आणि 15 या शुभ तिथी होत. 6, 8, 12 या मध्यम स्थिती समजाव्यात आणि कृष्ण 13 वर्ज करावी. कृष्ण 13 म्हणजे अमावस्येच्या आदल्या दिवशी. तर तिसरी माहिती आहे शुभवार. शुभवार सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे शुभवार समजावेत. रविवार व मंगळवार वर्ज करावे. वास्तुशांत घालण्यासाठी शुभ नक्षत्रे आहेत. रोहिणी, मृग, पुनर्वसू, पुष्य, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती, अनुराधा, उत्तराषाढा, धनष्टा, श्रवण, शतारका, उत्तरा भाद्रपदा व रेवती ही शुभ नक्षत्रे समजावीत. योग आणि करण हे पाहू आता. व्यातिपती, विद्रुती हे संपूर्ण योग आणि अन्य अशुभ योगांच्या त्याज्य घटिका भद्राकरण हे काल वर्ज करावेत. तर अशा पद्धतीने वास्तुशांतीसाठी आपल्याला शुभवार, शुभ महिना आणि शुभ नक्षत्रे, करण आणि योग, शुभ तिथी हे आज आपण पाहिले आहेत. तुम्हाला जर आणखीन काही माहिती हवी असेल किंवा जाणून घ्यायची इच्छा असेल आणि तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तर अशाच एका व्हिडिओसह भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.